शाही पत्ताकोबी मसाला बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हा पत्ताकोबी आहे ना, छोटा आणायचा. त्याची वरची आहे ना सर्व पानं घ्यायची आपण, म्हणजे वेगळी भाजी बनवायची आपण घरामध्ये. आणि त्याचा आतला जो गर असतो ना, तोही त्याच्या आहे ना अशी जाड पानं येतात बघा असे. मी तुम्हाला हे थोडंसं दाखवायला ठेवलं आहे. हे बघा अशी जाड पानं येतात. म्हणजे ती अशी पानं आहे ना, म्हणजे पुरं आपण घ्यायचं नाही फुल एकदम पहिल्यापासून. पहिली कशी त्याची पानं आहेत ना पातळ असतात. आणि आतला गर घ्यायचा. असे पत्ताकोबीचा आहे ना आपण आतला कसा गर घ्यायचा, असं सफेद सफेद असतो. आणि त्याची पानं पण अशी आहे ना जाड असतात, ते घ्यायचं. आणि अशी चौकोनी आहे ना तुकडे करायचे, त्याचे कापायचं वगैरे नाही, तुकडे करायचे. असा एक पत्ताकोबी घेतलाय तुकडे करून बारीक. 4 टोमॅटो घेतले आहेत बारीक करून. 4 टोमॅटो आहेत. हे एक वाटी आहे ना वाटाणे आहेत, म्हणजे मटर आहेत शेंगातले. ते कसे शिजवून घेतले आहेत मी, म्हणजे उबळून घेतले आहेत. त्यासाठी ही कोथिंबीर आहे थोडीशी, म्हणजे अर्धी वाटी कमी आहे. हे 3 कांदे आहेत. ही एक मिरची आहे. हा खवा आहे अर्धी वाटी, म्हणजे 100 ग्रॅम खवा आहे. हे पाणी आहे, म्हणजे आपल्याला लागेल तेवढं घ्यायचं. हे मीठ आहे आपल्याला चवीपुरतं घ्यायचं. हे 2 चमचे घी घेतला आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा. हा खसखस आहे, म्हणजे कसं त्याला अर्धा तास आहे 10 मिनटं असा 1 चमचा पाण्यात टाकून ठेवायचं. हा गरम मसाला आहे. हे आहे ना हळद आहे अर्धा चमचा घ्यायची आहे. हे काजूचे तुकडे आहेत, म्हणजे 5-6 काजूचे तुकडे घेतले, ते तुकडे करून असे घेतले. आणि हा मिरची मसाला आहे 1 चमचा घ्यायचा आहे. आता आपण पहिलं काय करायचं, टोमॅटोची पेस्ट वेगळी बनवायची आहे आणि कांद्याची पेस्ट वेगळी बनवायची आहे. मी आता ती पेस्ट बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे भांडं घेतलं आहे मिक्सरचं. ह्याच्यामध्ये आहे ना ही टोमॅटोची पेस्ट बनवून घ्यायची. ही टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली आहे आणि कांद्याची पेस्ट बनवली आहे. आता आहे ना, आता मी काय करते, हे मिरची एक घेतलेलं आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे ना ती, आणि हा खसखस हा आहे ना जरा मिक्सर लावून घ्यायचा फिरवून, म्हणजे जरासा बारीक होईल. तर याची पेस्ट बनवून घेतली आहे. खसखस अद्रक लसूण आणि मिरची, एक मिरची घेतली आहे, ती अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची. आता मी पहिला आहे ना गॅस पेटवला आहे, कढई पण ठेवली आहे. त्याच्यामध्ये आहे ना थोडं 1 चमचा घी टाकते असे थोडंसं. आणि त्याच्यासाठी हे आता काजू आहे ना त्याच्यामध्ये असे भाजून घ्यायचे जरा. असे काजू आहे ना असे चांगले भाजून घेतले ना. आता ते काढते, चांगले भाजले. हे असे काजू भाजून घेतले. आता त्या कढईमध्ये आहे ना हे जे 2 चमचा घी घेतलंय ना ते आता मी त्याच्यामध्ये सर्व टाकते. गॅस थोडं फास्ट केलंय. असं घी वितळलं ना, मग त्याच्यामध्ये आहे ना जी आपण कांद्याची पेस्ट बनवली आहे ना ती त्याच्यामध्ये टाकायची आहे. ही अशी आपण कसं घीमध्ये कांदा टाकता नाही ना, गॅस बारीक करायचा आणि जरा कसं लांबच उभं राहायचं, अंगावर उठतं ना म्हणून. आता गॅस फास्ट केलाय मी, कारण हे आता चांगलं परतायचं आहे कांदा. आता त्याच्यामध्ये आहे ना हे जे खसखस आणि वाटलंय ना ते टाकते. भाजताना कसं गॅस फास्टच ठेवायचा, कारण का पटापट्टी भाजून होतं मग. आणि चांगला गोळा होईपर्यंत परतायचा. आता त्याच्यामध्ये आहे ना टोमॅटोची पेस्ट टाकते. टोमॅटोची पेस्ट आहे ना ती आता त्याच्यामध्ये टाकायची.
ही पेस्ट टाकल्यावर आहे ना, म्हणजे त्याला पण असं घी सोडेपर्यंत आहे ना, ही पण चांगली भाजली पाहिजे. हे असं आहे ना, चांगलं असं घी सोडेपर्यंत असं चांगलं फिरवायचं मस्त 3-4 मिनटं. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी खवा टाकते. हा खवा आहे 100 ग्राम. खवा घालून आहे ना, असं ते पण असं मस्तपैकी फिरवायचं. गॅस थोडा बारीक केलाय. आता याच्यामध्ये आहे ना, आता ते बाकीचं जे राहिलंय ना मसाला वगैरे, तो आता त्याच्यामध्ये टाकते. हे वाटाणे आहे, शिजलेले आहे. हा गरम मसाला आहे. हे मिरची मसाला आहे. आता याच्यामध्ये आहे ना, मी कोबीची फोडं करून घेतलेली आहेत ना, ती आता टाकते. गॅस बारीक केलाय. आता हळद टाकायची अर्धा चमचा. आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ते शिजायला मसाला त्याला लागलं पाहिजे ना, म्हणून. आता ह्याच्यामध्ये आहे ना, मी हे टाकते कोथिंबीर. असं मस्त ढवळून घ्यायचं. अजून त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. असं सगळा मसाला आहे ना, मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये आहे ना, चवीपुरतं मीठ टाकायचं. आता मी गॅस फास्ट करते आणि मस्त आता हलवून आहे ना, त्याच्यावर मी झाकण ठेवते. त्याला 2 मिनटं आहे ना, वाफेने शिजवायची. असं पाणी टाकायचं. हे बघा, पाणी असं भाजी बरोबर असं टाकायचं, कारण तो कोबी जरा थोडा शिजला पाहिजे ना, म्हणून. आता मी याच्यावर झाकण ठेवते. तर गॅस फास्ट केला आहे, म्हणजे थोडा फास्टच ठेवायचा 1 मिनटासाठी. आणि नंतर थोडा आहे ना, ढवळून परत कमी करायचा. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते. आता बघूया आपण कसं झालं आहे. छान झालं आहे, पण थोडं पाणी आहे त्याच्यामध्ये. आता मी काय करते, आता हे हलवून घेते आणि गॅस आहे ना, थोडा बारीक करते. आणि परत 2 मिनटं आहे ना, वाफेवर ठेवते. वाफेवर ठेवला ना, मग हा जो कोबीचे पत्ते आहेत ना, हे चांगले आहे ना, नरम होणार, मग मस्त शिजणार. पाणी सगळं सुकलं आहे, पण तरी पण हे पत्ते आहे ना, हे चांगले शिजले पाहिजे, नरम झाले पाहिजे. आणि थोडा गॅस बारीक करून 2 मिनटासाठी आता मुरायला ठेवते. म्हणजे आपण भात कसा मुरायला ठेवतो तसा. थोडा गॅस बारीक करते, मीडियम, आणि त्याच्यावर झाकण ठेवते. भाजी आपली बघूया, मस्त झाली आहे. गॅस मी आता जरा फास्ट केला आहे आणि भाजी पण छान झाली. भाजी बघा, मस्त झाली आहे, छान झाली एकदम. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आपली भाजी छान झाली आहे. शाही पत्ताकोबी मसाला. आता वरून असे काजू टाकायचे आणि आपण खायची सुरुवात करायची. एकदम छान झाली भाजी.